नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे पांडुरंग वाघमारे कॉमेडियन. मित्रांनो, सकाळी सकाळी सुंदरी आणि मी वॉकिंगला चाललो होतो. त्यावेळेस आहे ना आम्हाला हे वासुदेव भेटले आणि यांचा आवाज इतका खूप सुंदर आहे ना, तर आम्हाला खूप आवाज यांचा आवडला. आम्ही यांना घरी घेऊन आलो आणि आता यांचा आवाज आपण रेकॉर्ड करणार आहोत. तर तुम्हाला कसा वाटतोय आवाज नक्कीच कमेंट करून सांगा, लाईक करा, शेअर करा आणि वासुदेवांचा आशीर्वाद घ्या. तर सर तुम्ही चालू करा. या सुखा कारण देव वेडावला, या सुखा कारण देव वेडावला, सोडून संत सदनी राहिला, संत सदनी राहिला. ओ धन्य धन्य संत सदन, धन्य धन्य संत सदन. येथे लक्ष्मी शोभे नारायण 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 नारायण, लक्ष्मी नारायण नारायण नारायण, वैकुंठ सोडून संत सदनी राहिला, संत सदनी राहिला. तर मित्रांनो, खरंच मन माझं तृप्त झालं. अगदी सकाळ सकाळ भगवंताचं दर्शन झालं असं मला माझ्या मनाला वाटलं. आणि आवाज तर खूपच सुंदर आहे. ते ऐकून इतकं प्रसन्न वाटते की बाबा रोज काही ना काही देवाची भक्ती केली पाहिजे, प्रत्येकाने श्रद्धा ठेवली पाहिजे. मला तरी असंच वाटतंय, रेग्युलर आपण देवाचं नामस्मरण केलं पाहिजे, हे मला आज समजलं. आणि आम्ही सकाळी वॉकिंगला जात असताना माणसं कानात हेडफोन घालून मस्त डीजे बीजे ऐकत जातात. पण सकाळी सकाळी यांच्या आवाजाचा गोडवा कानावरती पडला आणि यांना घरी घेऊन येण्यास माझं मन राहिलं नाही. घरी आणलं, यांनी खूप छान गायन केलं आणि त्यांचा खरंच खूप गोड आवाज आहे. सर तुम्ही तुमच्याबद्दल सांगता का? तुमचं नाव काय आहे, तुम्ही तुमची वाटचाल कशी आहे थोडी सांगा. माझं नाव आहे अमोल गंगावळे, गाव आहे माझं माळेगाव, म्हणजे बारामती तालुक्यातच आहे. बरं, ओके. तर आमचं सकाळच्या बाहेर अभंग म्हणणं वासुदेवाची आमची प्रथा आहे. ओके, बरं. लहानपणापासूनच करत असतो. तर मित्रांनो, वासुदेवांचं आपण दर्शन घेऊया सकाळ सकाळ. आणि यांचा आवाज आवडला असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ लाईक करावाच लागेल. तुम्ही जर व्हिडिओवरती नवीन असाल, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि भेटूया आपल्या नेक्स्ट कॉमेडी व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड मॉर्निंग, धन्यवाद, जय हरी, जय पांडुरंग आहे, वासुदेव.